Dr. G.B. Deglurkar is India's leading scholar of ancient philosophy, culture, and civilization. He is regarded as the most accomplished expert in archaeological excavations and findings. Dr. Deglurkar's contribution in bringing before the world the rich Indian tradition and heritage is truly amazing and priceless. आता संत कोण आपण थोडं बौद्ध धर्माकडे गेलो तर आपल्या लक्षात येईल. बौद्ध धर्माची एक संकल्पना अशी आहे ज्याला बोधिसत्व असं म्हणतात. भगवान बुद्ध तर आहेतच, पण त्यांचे जे आधीचे जन्म आहेत त्याच्यावर काही कथा निर्माण झाल्या, त्याला जातक म्हणतात. दुर्गाबाई भागवतांनी त्याच्यावर लिहिलेलं आहे. जवळजवळ 565 आधीचे जन्म आहेत बुद्धाचे. अमिताभ, अक्षोभ्य, अमोघ सिद्धी अशा प्रकारची ती नावं आहे. आणि मग त्यांचे जे मानसपुत्र ते म्हणजे पद्मपाणी, वज्रपाणी, ज्ञानकेतू, मंजुश्री हे बोधिसत्व आहे. बोधिसत्व म्हणजे काय, त्यांचं कार्य काय, तर त्यांना मोक्षाला जाण्याची पात्रता त्यांच्यात आहे असं असून सुद्धा ते मोक्ष स्वीकारत नाहीत. त्यांचं असं म्हणणं की जनसामान्यांना मोक्षापर्यंत नेऊन ठेवण्याचं कार्य आम्ही केलं पाहिजे. त्या माणसांनी मोक्षापर्यंत जाण्याची त्यांची क्षमता निर्माण झाली पाहिजे. ते आमचं कार्य आहे. आम्ही मोक्षाला जाण्याची आमची काही इच्छा नाही, अपेक्षा नाही. संतांचं हे कार्य आहे. आम्ही संतजन कशा करता पृथ्वी तलावर आलो? वैकुंठवासी. आम्ही वैकुंठवासी आलो या करणाची, बोलिले जे ऋषी ते साच कराया. मग ऋषींनी काय आम्हाला सांगितलं? ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या अहम. मग मी कराड साहेबांशी बोलत होतो, त्यांनी ते मला ग्रंथातनं सांगितलं, अहम ब्रह्मास्मी सोहम. त्याची मी नंतर कल्पना आपल्याला देतो. हे मूर्तिशास्त्रात आणि मंदिरात हे कसं उतरलं गेलं हे तत्वज्ञान. ते या चराचराच्या निर्मितीची संकल्पना आपल्या मनामध्ये आली म्हणजे असं लक्षात येईल की संतांनी यापेक्षा वेगळं असं काही सांगितलेलं नाही. अध्यात्माच्या दृष्टीनं, तत्वज्ञानाच्या दृष्टीनं त्यांनी आपल्याला पुरेपूर जागृती आपल्यात निर्माण करण्याकरता ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्या सगळ्या आपल्याला गोष्टी आपल्या ग्रंथातनं, आपल्या वाङ्मयातनं दिल्या. असं असून सुद्धा संतांच्या ऐतिहासिक कार्याचा विचार आपण करताना आपल्या लक्षात असं येतं की हे सगळं अद्भुत आहे, अभूतपूर्व आहे. आधीचे जे ऋषीमुनी झाले त्यांच्यापासून आम्ही जे घेतलं ते आमच्या लक्षात आलं नाही. पुढे पुढे त्याचा विसर झाला, विस्मरण झालं. मग संत ज्ञानेश्वरांच्या सारखे एक असे संत महाराष्ट्राला आणि एका अर्थाने विश्वाला प्राप्त झाले की त्यांनी आम्हा सगळ्यांना असं दाखवून दिलं की सामान्यतः समाजाचा उद्धार जर व्हायचा असला तर त्यांना तत्वज्ञानाची, अध्यात्माची बैठक काय आहे हे कळलं पाहिजे. आणि संस्कृतातनं सगळं ज्ञान असल्यामुळं ते जनसामान्यापर्यंत जाणार नाही याची कल्पना आल्यामुळं मग माझा मराठाची बोल कौतुके, परी अमृता तोही पैजा जिंके, ऐसे अक्षरे रसिके मिळविन हे आलं. मराठीतनं भगवद्गीता त्यांनी आमच्या समोर ठेवली. भगवद्गीताच का हो? ज्याला आपण त्रयी म्हणतो, वेद, उपनिषद, शंकराचार्यांचं भाष्य, या सगळ्या आणि गीता, यापैकी भगवद्गीतेचंच मराठीत भाषांतर करावं किंवा मराठी रूपांतर करावं असं ज्ञानेश्वरांनी का म्हटलं असेल, का विचार केला असेल? मला असं वाटतंय की भगवद्गीतेमध्ये भक्तियोग,
ज्ञानयोग आणि कर्मयोग ह्या गोष्टी सांगितल्या. म्हणून कदाचित जनसामान्यांना या योगांची ओळख करून देण्याची गरज असल्यामुळं मराठीत गीता आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला असावा. आपलं काय आहे की आपल्या पूर्वजांनी पूर्वसुकृत आपलं जे आहे ते पूर्वजांनी आपल्याला जे दिलं, ज्ञान दिलं, त्याच्याबद्दल आपलं भयंकर अज्ञान आहे असं मला वाटतंय. आपलं नव्हे, इतरांचं, इथं बसलेल्यांचं नव्हे. तर अज्ञान का म्हणतो मी, की आम्हाला कित्येक गोष्टी माहिती नसतात, पण आम्हाला एवढं वाटतं की आम्हाला माहिती नाही असं म्हणायचं नाही. मला असं आठवतंय की परदेशात एके ठिकाणी असं झालं की माझे जे इंटरप्रिटर होते ते त्या बाई होत्या, त्यांचे यजमान योगाचा अभ्यास करत असत. तेव्हा एकदा आम्ही त्यांच्या घरी गेलो, 5-7 दिवसाचा मुक्काम होता. ते योगाचा अभ्यास करत असलेले इंग्रजीचे प्राध्यापक होते. ते मला म्हणाले की तुम्ही महाराष्ट्रातनं आलात, बरं वाटलं. प्रश्न एक पडला माझ्या समोर की म्हणाले महाराष्ट्रामध्ये किती ज्ञानयोगी आहेत आणि किती कर्मयोगी आहेत. तर मी म्हटलं हो असं सांगता येत नसतं. तुम्ही जे योग म्हणताय तो सगळा वेगळाच भाग आहे. ते म्हणाले नाही, तुमच्या आधी जे गृहस्थ आले होते, माझा मुद्दा जो मी सांगितला अज्ञानाचा तो इथे आहे. तुम्ही जे तुमच्या आधी जे गृहस्थ आले होते प्रोफेसर, महाराष्ट्रातलेच होते, त्यांना मी हा प्रश्न विचारला. तेव्हा ते म्हणाले की 60% कर्मयोगी आहेत आणि 30% ज्ञानयोगी आहेत महाराष्ट्रामध्ये. मी चक्रावून गेलो, हे असं का? आम्हाला माहिती नाही असं म्हणायचं नाही. प्रश्न विचारल्यावर आमच्या अहो हे जग केवढे ज्याच्या त्याच्या डोक्या एवढे, कवी केशवसूत म्हणाले. त्यामुळे त्यांचं डोकं तेवढंच की काहीतरी आकडे यांच्या समोर टाकले पाहिजेत. तात्पर्य हे आहे की आम्हाला आमच्या ज्ञानाचं, पूर्व ऋषींनी मुनींनी दिलेल्या ज्ञानाचं अज्ञान असल्यामुळं आम्ही मग देवाबद्दल बोलतो, आमच्या तत्वज्ञानाबद्दल बोलतो, संतांनी दिलेल्या गोष्टींबद्दल बोलतो आणि असं म्हणतो. राजवाडेसारखे फार मोठे इतिहास तज्ञ वि का राजवाडे, मला एक माझं भाग्य सांगतो तुम्हाला थोडक्यात. लोकमान्य टिळक, इतिहासार्य राजवाडे, समाजसुधारक आगरकर, गुरुदेव रानडे, या सेनापती बापट, ही सगळी मंडळी ज्या कॉलेजात शिकली त्याचा आज मी मुख्य आहे. म्हणजे